स्क्रीन दिसत आहे? हॅलो, स्क्रीन दिसत आहे का? स्क्रीन दिसत आहे का? हॅलो. Yes, sir. Sir. हा. So last time we were seen about autocatalysis. Autocatalysis पर्यंत पाहिलं होतं आपण मागच्या वेळेस. When one of the product of the reaction itself acts as a catalyst for the reaction, then the phenomenon is called as autocatalysis. त्या रिएक्शनचा एखादा प्रोडक्ट जर असेल आणि तो प्रोडक्ट कॅटलिस्ट म्हणून जर ऍक्ट होत असेल तर that phenomenon is called as autocatalysis. Okay. Then enzyme catalysis. नंतरचा पॉइंट आहे enzyme catalysis. आता now these enzyme catalysis are just same as that of the other catalysis. आता पण जे कॅटलिस्ट पाहिले आपण त्यांच्यासारखेच एन्झाईम कॅटलिस्ट सुद्धा असतात. त्यांचंही काम तेच असते. That enzyme can increase or decrease the rate of reaction, or mostly they can increase the rate of reaction, but in living organisms. Okay. Enzyme catalysis, this phenomenon takes place in the living organism. This phenomenon takes place in the living organism. म्हणजे animals किंवा प्लांट जे आहे त्या प्लांट्स मध्ये ज्या काही रिएक्शन्स होतात त्या रिएक्शन्स या एन्झाईमच्या प्रेझेन्स मध्ये होतात. सो इन दॅट रिएक्शन द एन्झाईम्स ऍक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट. एन्झाईम्स आहेत ते कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट होते. ओके. द रिएक्शन्स इन द बॉडी ऑफ एनिमल्स अँड प्लांट्स आर कॅटलाइज्ड बाय ऑर्गॅनिक कंपाऊंड्स कॉल्ड ॲज एन्झाईम्स. ओके. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये ज्या काही रिएक्शन्स होतात त्या रिएक्शन्स एन्झाईम्सच्या प्रेझेन्स मध्ये होतात. एन्झाईमच्या प्रेझेन्स मध्ये होतात म्हणजे एन्झाईम ते कॅटलिस्ट करतात, कॅटलिस्ट म्हणून काम करते त्या रिएक्शनच्या. त्यामुळे काय होते, ती रिएक्शन फास्ट होते. ओके. देअरफॉर द रेट ऑफ दॅट रिएक्शन इन्क्रीजेस अँड देअरफॉर द these are called as enzyme catalyst. So what are enzymes? Enzymes are the proteins. These are the protein molecules which acts as a catalyst to speed up the organic reactions in the living cell. Okay. Enzymes जे आहेत ते प्रोटीन्स असतात, प्रोटीन मॉलिक्युल असतात. एन्झाईम्स हे प्रोटीन मॉलिक्युल्स असतात जे रिएक्शनचा रेट वाढवतात, म्हणजे आपल्या लिव्हिंग सेल्स मधल्या. आता समजा एखादी आपल्या जेवण आहे, आपण समजा एन्झाईम नसते तर आपलं जेवण पचायला कितीतरी वर्ष लागले असते. ओके. सो ड्यू टू द मग त्यामुळे काय, जर एन्झाईम्स आहे आपल्याच्या, जर बॉडीमध्ये जर एन्झाईम्स असल्यामुळे काय होतं, जे आपल्याला जे आपण जेवण वगैरे करतो ते जेवण लवकर आपलं डायजेस्ट होतं. नाहीतर जेवण डायजेस्ट व्हायला भरपूर वर्ष लागले असते. पण ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ एन्झाईम्स, these enzymes acts as a catalyst and increases the rate of reaction, and therefore our meal gets digested in our body. Okay. This catalysis brought about by enzymes is called as enzyme catalysis. Some examples, आता काही examples आहे. Inversion of sugar cane. आता समजा हे शुगर केन आहे, शुगर केनचा फॉर्म्युला आहे C12H22O11. This sugar cane, when it reacts with water H2O, then it forms a glucose and fructose. केन शुगर जेव्हा हायड्रोलिसिस होते तर then it gives ग्लुकोज आहे देते आणि फ्रुक्टोज देते. आता बोथ द फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज अँड फ्रुक्टोज आर सेम, बट देअर स्ट्रक्चर इज स्लाइटली डिफरंट. तर दोन्ही शुगर हे जे मॉलिक्युल्स जनरेट झाले आहे कशापासून, केन शुगर पासून. पण ही रिएक्शन कशाच्या प्रेझेन्स होत आहे, इन्व्हर्टेज या एन्झाईमच्या प्रेझेन्स मध्ये होत आहे. ठीक आहे. सो धिस इज द एन्झाईम कॅटलिस्ट. ओके. इन्व्हर्टेज, इट इज अ एन्झाईम, it is nothing but a protein which acts as a catalyst in this reaction. ठीक आहे. या रिएक्शन मध्ये हा इन्व्हर्टेज कॅटलिस्ट म्हणून यूज होतो, and the reaction gets speed up due to the presence of this catalyst. Then the conversion of glucose into ethyl alcohol. आता ग्लुकोजचं कन्व्हर्शन इथिल अल्कोहोल हे सगळ्या बॉडी मधल्या रिएक्शन्स आहे. हा आपल्या लिव्हिंग सेल्स मध्ये ज्या रिएक्शन्स होतात त्या रिएक्शन्स आहे. यामध्ये हा इन्व्हर्टेज हा एन्झाईम कॅटलिस्ट आहे. म्हणजे हा एन्झाईम आहे हा कॅटलिस्ट म्हणून यूज होतो या रिएक्शन मध्ये. आणि तसंच हे ग्लुकोज गेट्स कन्वर्टेड इनटू इथिल अल्कोहोल इन द प्रेझेन्स ऑफ एन्झाईम झायमेज. Okay. So here this zymase enzyme, it acts as a catalyst so that the glucose gets converted into two molecules of ethanol and carbon dioxide. Again, the conversion of starch into maltose. The conversion of starch into maltose, the diastase enzyme, it converts the starch into maltose. The starch formula है
एक 2-3 एक्झाम्पल लक्षात ठेवायचे तुम्हाला फक्त. तर हा स्टारचा फॉर्म्युला आहे C6H10O5 by N. It is a formula of starch. When this starch reacts with water in presence of diastase it acts as a catalyst. It is an enzyme and it gives a maltose. Maltose आपल्याला मिळेल. ठीक आहे. So these are some examples of enzyme catalysis reactions. ओके. ज्या रिएक्शन्स एन्झाईमच्या प्रेझेन्स मध्ये होतात त्या रिएक्शनला म्हणतो आपण एन्झाईम कॅटलिस्ट रिएक्शन. व्हॉट आर एन्झाईम्स? एन्झाईम्स आर द प्रोटीन मॉलिक्यूल, okay, and which acts as a catalyst to speed up the organic reactions in the living cell. Living cell मधल्या organic reactions speed up करण्यासाठी एन्झाईमचा यूज होतो. Now the characteristics of enzyme. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ एन्झाईम मध्ये एन्झाईमचं नेमकं काम काय, जसं आपण कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ किंवा फीचर्स ऑफ कॅटलिस्ट पाहिले होते, तसंच इट इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ एन्झाईम. पहिला कॅरेक्टरिस्टिक्स आहे एन्झाईमचं, इट स्पीड्स अप द केमिकल रिएक्शन. इट स्पीड्स अप द केमिकल रिएक्शन म्हणजे काय? इट स्पीड्स अप द केमिकल रिएक्शन मीन्स केमिकल रिएक्शनचा जो रेट आहे तो एन्झाईम्स काय करतात, वाढवतात. ओके. सेकंड इज इट रिक्वायर्स इन मायन्यूट अमाऊंट. एन्झाईम जे आहे ते मायन्यूट अमाऊंट मध्ये त्या रिएक्शन मध्ये पाहिजे आपल्याला, म्हणजे जास्त अमाऊंट एन्झाईमचा पाहिजे नाही ते रिएक्शन व्हायसाठी. ते रिएक्शन आपल्याला जास्त अमाऊंट मध्ये एन्झाईम्स पाहिजे नाही. फॉर एक्झाम्पल समजा आपण आधी एक्झाम्पल पाहिले होते nitrogen, it reacts with hydrogen to form ammonia, that is 2 molecules of ammonia. In that case Fe acts as a catalyst. तर आम्ही सांगितलं होतं की 2 किलोग्राम समजा तुम्हाला अमोनिया तयार करायचा असेल तर आपल्याला 2 किलोग्राम Fe लागणार नाही. ठीक आहे. अर्धा ग्राम किंवा 1 ग्रॅम Fe सफिशियंट आहे. तर त्या ठिकाणी एन्झाईम जर आपण एन्झाईमला जर त्याच्या ठिकाणी कम्पेअर केलं असतं तर एन्झाईमचा अमाऊंट 0.0001% म्हणजे 0.001 ग्रॅम इतका लागला असता. म्हणजे खूप कमी क्वांटिटी ऑफ एन्झाईम, व्हेरी स्मॉल क्वांटिटी ऑफ एन्झाईम इट कॅन ब्रिंग अबाउट और इट इज सफिशियंट टू स्पीड अप द रिएक्शन. रिएक्शनचा स्पीड वाढवण्यासाठी खूप कमी क्वांटिटी ऑफ एन्झाईम्स सुद्धा ते काम करू शकते. ठीक आहे. सो एन्झाईमच्या कॅरेक्टरिस्टिक मध्ये इट स्पीड्स अप द केमिकल रिएक्शनचा स्पीड ते वाढवतात. दे आर मोर इफिशियंट. इफिशियंट आहे म्हणजे काय? विच इन्क्रीजेस द रेट ऑफ रिएक्शन बाय अबाउट 10⁸ to 10⁻10 टाइम्स. ओके. म्हणजे थोडा जरी एन्झाईम राहिला तरी रिएक्शनचा स्पीड फार जास्त याने वाढवतो, म्हणजे 10⁸ to 10⁻10 टाइम्स त्या रिएक्शनचा रेट वाढवतात एन्झाईम्स. ओके. दे आर रिक्वायर्ड इन मायन्यूट अमाउंट. खूप कमी अमाउंट, small, even a very small amount of enzyme is sufficient to increase the rate of reaction. They are highly specific in their action. आता आपण पाहिलं होतं की कॅटलिस्ट मध्ये जेव्हा आपण पाहिलं तेव्हा आपण म्हटलं होतं की कॅटलिस्ट आर स्पेसिफिक इन नेचर. इट इज ऑल अदर कॅटलिस्ट जे आहेत, बाकीचे जे कॅटलिस्ट पाहिले आपण ते कॅटलिस्ट दे आर स्पेसिफिक इन नेचर असं पाहिलं होतं आपण. बट एन्झाईम्स आर हायली स्पेसिफिक इन नेचर. फॉर एक्झाम्पल जसं मी आता आपण रिएक्शन म्हटले की नायट्रोजन इट रिएक्ट्स विथ हायड्रोजन टू फॉर्म अमोनिया. सो दिस रिएक्शन इट रिक्वायर्स अ Fe ॲज अ कॅटलिस्ट. आता हा Fe जो कॅटलिस्ट आहे हा याच रिएक्शनला उपयोगी आहे. ठीक आहे. प्रत्येकच ठिकाणी तुम्ही जगातल्या सगळ्याच रिएक्शनला Fe हा कॅटलिस्ट तुम्ही यूज करू शकत नाही. ठीक आहे. पण असं होऊ शकते की Fe इट ऍक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट फॉर अदर रिएक्शन्स ऑल्सो. 2-4 रिएक्शन पुन्हा सुद्धा त्या कॅटलाइज करू शकते Fe. ठीक आहे. म्हणजे Fe जो आहे या एक्झाम्पल मधला जो Fe कॅटलिस्ट किंवा प्लॅटिनम कॅटलिस्ट असे जे कॅटलिस्ट आहे, हे जे कॅटलिस्ट आहे हे एक दोन रिएक्शन मध्ये पुन्हा वेगळ्या कॅटलिस्ट म्हणून काम करू शकतात. पण एन्झाईमचं तसं नाही. दे आर व्हेरी हायली स्पेसिफिक. एका रिएक्शनला एका एन्झाईमनी काम केलं तर ती दुसऱ्या रिएक्शनला काम करणार नाही. ठीक आहे.
म्हणजे प्रत्येक रिॲक्शनसाठी सेपरेट एन्झाईम काम करतो. फॉर एक्झाम्पल, युरिया इट रिॲक्ट्स विथ H2O. फॉर एक्झाम्पल, हायड्रोलिसिस ऑफ युरिया इट गिव्स अमोनिया. ठीक आहे, म्हणजे युरियाचं जेव्हा हायड्रोलिसिस करतो आपण, वेन युरिया इट रिॲक्ट्स विथ H2O टू फॉर्म अमोनिया, याच्यासाठी युरेज नावाचा एन्झाईम लागू पडतो. ठीक आहे, या रिॲक्शन, दिस रिॲक्शन इज कॅटलाइज्ड बाय अन एन्झाईम दॅट इज युरेज. युरेज नावाचा एन्झाईमनी ही रिॲक्शन कॅटलिस्ट होते. ठीक आहे, आता हा जो युरेज कॅटलिस्ट आहे, हा फक्त एकुलत्या एक याच रिॲक्शनसाठी लागू राहील. दुसऱ्या कुठल्याच रिॲक्शनसाठी युरेज हा कॅटलिस्ट, युरेज हा प्रोटीन म्हणा किंवा एन्झाईम कॅटलिस्ट म्हणून काम करणार नाही. ठीक आहे, दिस युरेज एन्झाईम is will only catalyze the hydrolysis of urea. ठीक आहे, इट विल नॉट यूज फॉर एनी अदर रिॲक्शन. दुसऱ्या रिॲक्शन मध्ये तो कॅटलिस्ट म्हणून, कुठल्याच रिॲक्शन मध्ये तो कॅटलिस्ट म्हणून काम करणार नाही. म्हणून आपण म्हटलं आहे की इट इज हायली स्पेसिफिक इन ऍक्शन. ठीक आहे, एन्झाइम्स आर व्हेरी हायली स्पेसिफिक in their action. That means for a specific reaction we require a specific enzyme. ठीक है, that enzyme cannot act as a catalyst for other reactions. Okay, they are affected by temperature and pH. आता एन्झाइम्स जे आहे, या एन्झाइम्स मध्ये ला काम करण्यासाठी, एन्झाइम्सला काम करण्यासाठी म्हणजे कॅटलिस्ट म्हणून काम करण्यासाठी एक स्पेसिफिक टेम्परेचर लागेल आणि स्पेसिफिक पीएच लागेल. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला जेव्हा ताप आला तर टेम्परेचर आपल्या बॉडीचं काय होतं, वाढतं. आता त्या केसमध्ये डॉक्टर लोक काय म्हणतात, थोडं कमी खा. का बरं कमी खा म्हणतात? कारण आपल्याला जेव्हा टेम्परेचर, बॉडीला जेव्हा टेम्परेचर असतं तेव्हा तेव्हा आपल्या बॉडीचं टेम्परेचर जेव्हा वाढलेलं असतं तेव्हा आपण जे खातो फूड, अन्न जेव्हा खातो आपण, ते अन्न लवकर डायजेस्ट होत नाही. ओके, डायजेस्ट होत नाही. का बरं नाही होत डायजेस्ट? कारण जी रिॲक्शन्स आहे डायजेशनची, त्या रिॲक्शन फास्ट होण्यासाठी काम करणारे जे एन्झाइम्स आहेत ते त्या टेम्परेचरवर तेवढे काम करू शकत नाही. ठीक आहे, देअरफॉर दीज एन्झाइम्स आर वर्क ॲट अ स्पेसिफिक टेम्परेचर. काही पर्टिक्युलर टेम्परेचर साठीच ते एन्झाईम काम करतात, त्यामध्येच ते एन्झाईम काम करू शकतात. तसंच पीएच सुद्धा तसंच आहे. पीएच मध्ये त्याचे एक विशिष्ट पीएच व्हॅल्यू जर असेल तर एन्झाईम काम करतात. दुसरं जर टेम्परेचर वाढलं किंवा खूप कमी झालं तर, आणि पीएच जर चेंज झाली तर ते एन्झाईम्स काम करू शकत नाही. देअरफॉर दीज एन्झाईम्स आर अफेक्टेड बाय द temperature and pH. So the enzymes in living organisms, they are active in at moderate temperature about 37 degrees Celsius and neutral pH about 7. ठीक आहे, pH 7 पाहिजे जवळपास, 7च्या जवळपास, आणि टेम्परेचर 37 डिग्री सेल्सिअस बॉडीचं असेल तर हे एन्झाईम्स चांगले काम करतात. आता हे जे टेम्परेचर आहे किंवा हे जे पीएच आहे at which the enzymes work very good, these are called as optimum temperature or optimum pH. Okay, now this some catalyze reversible reactions. काही एन्झाईम जे आहे, some enzymes they can act as a catalyst for a reversible reaction. काही एन्झाईम्स रिव्हर्सिबल रिॲक्शन सुद्धा कॅटलाइज करू शकतात. आणि सम एन्झाईम्स इट रिक्वायर्स कोएन्झाईम्स. आता कोएन्झाईम्स म्हणजे काय? जसं कॅटलिस्ट मध्ये आपण पाहिलं होतं की प्रमोटर्स पाहिलं होतं. ठीक आहे, ते काय करतात, या कॅटलिस्टला मदत करतात रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी. कॅटलिस्टला रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी जे मदत करतात त्यांना आपण म्हणतो प्रमोटर्स. ठीक आहे, द सबस्टन्सेस विच promotes or which helps the catalyst to enhance the reaction rate are called as promoter. कॅटलिस्टला जे म्हणजे रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी मदत करतात एखादा सबस्टन्स, त्या सबस्टन्सला म्हणतो आपण प्रमोटर्स. त्याच पद्धतीने एन्झाईम्सला सुद्धा काही सबस्टन्स जे आहेत ते मदत करतात रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी, तर त्या सबस्टन्सला म्हणतो आपण कोएन्झाईम्स. ओके, काही एन्झाईम्सला कोएन्झाईम्सची गरज असते. म्हणजे कोएन्झाईमचं काम काय? कोएन्झाईमचं काम काय? ते एन्झाईम्सला रिॲक्शनचा रेट वाढवण्यासाठी मदत करतात.
त्याला म्हणतो आपण कोएन्झाइम्स. ओके. द कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाइम्स इज ग्रेटली एनहान्स्ड बाय द प्रेझेन्स ऑफ ऍक्टिव्हेटर्स कॉल्ड ॲज कोएन्झाइम्स. ओके. म्हणजे कॅटॅलिस्टची जी ऍक्टिव्हिटी आहे, कोणती ऍक्टिव्हिटी आहे? रिॲक्शनचा रेट वाढवण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे एन्झाइमची, एन्झाइमची जी ही कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी आहे ही वाढवण्यासाठी जर एखादा सबस्टन्स मदत करत असेल, जो सबस्टन्स मदत करतो तो सुद्धा एन्झाइम्स राहील हा. जो एन्झाइम मदत करेल त्याला आपण कोएन्झाइम्स म्हणतो. ठीक आहे. सो द कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाइम इज ग्रेटली एनहान्स्ड बाय अ प्रेझेन्स ऑफ ऍक्टिव्हेटर्स कॉल्ड ॲज कोएन्झाइम्स. ओके. आणि काही सबस्टन्सेस असे पण असतात, there are some there are some enzymes which can control the rate of reaction or which can control the catalytic activity of enzyme. Those substances are called as inhibitors. आता काही सबस्टन्सेस असे सुद्धा असतात की जे कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी आहे एन्झाईमची, ती कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी एन्झाईमची जी आहे ती कमी करतात. ठीक आहे. कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी कमी करतात म्हणजे काय? म्हणजे एखादा एन्झाईम आहे तो रिॲक्शनचा रेट वाढवून राहिला, पण दुसरा एखादा एन्झाईम असाही असू शकतो की जो याचं जे काम आहे कोणतं रिॲक्शनचा रेट वाढवण्याचं, ते कंट्रोल करू शकतो किंवा थांबवू शकतो. तो जो सबस्टन्स असतो किंवा तो जो एन्झाईम असतो त्या एन्झाईमला म्हणतो आपण इनहिबिटर्स. ओके. सो द ऍक्टिव्हिटी ऑफ enzyme is controlled by various organic compounds. Those compounds are called as inhibitors or poisons. याला इनहिबिटर्स म्हणतो किंवा पॉयझन्स म्हणतो आपण, जे आपण याच्यामध्ये पाहिलं होतं, कॅटलिस्ट मध्ये पाहिलं होतं की एखाद्या कॅटलिस्टची ऍक्टिव्हिटी समजा इनहिबिट करत असेल किंवा प्रिव्हेंट करत असेल कॅटॅलिटिक ऍक्टिव्हिटी कॅटॅलिस्टची, तर त्याला आपण इनहिबिटर किंवा पॉयझन्स म्हणतो. त्याच पद्धतीने एन्झाईम्स मध्ये सुद्धा द ऍक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम्स इट इज कंट्रोल्ड बाय some organic compounds called as inhibitors or poisons. Okay. So these are some characteristics of enzyme. Enzyme चे हे काही कॅरेक्टरिस्टिक्स आहे, हे सुद्धा एक्झाम मध्ये विचारतात. आता एन्झाईम काम कसं करतो? तर एन्झाईम लॉक अँड की मॉडेलनी काम करतो. लॉक अँड की मॉडेल म्हणजे काय? सपोज दिस इज द एन्झाईम. हा समजा एन्झाईम आहे, याचं स्ट्रक्चर या पद्धतीचं आहे. ठीक आहे. या पद्धतीचं हे स्ट्रक्चर आहे. हा एन्झाईम आहे, या पद्धतीचे स्ट्रक्चर आहे. आता जो सबस्ट्रेट राहील, सबस्ट्रेट म्हणजे काय? रिॲक्टंट मध्ये रिॲक्टंट जो असतो, रिॲक्टंट त्यामध्ये ज्या अटॅक ज्या मॉलिक्यूलवर होत असतो, ठीक आहे, रिएजंटचा अटॅक ज्या मॉलिक्यूलवर होत असतो त्याला आपण सबस्ट्रेट असं म्हणतो. ठीक आहे. सो सबस्ट्रेट, आता फॉर एक्झाम्पल या केसमध्ये हे सबस्ट्रेट झालं, केन शुगर या केसमध्ये सबस्ट्रेट झालं, ग्लुकोज या केसमध्ये सबस्ट्रेट झालं, स्टार्च या केसमध्ये सबस्ट्रेट झालं. सो दीज आर द सबस्ट्रेट. सबस्ट्रेट म्हणजे काय? द सबस्ट्रेट दॅट इज द कंपाऊंड ऑन विच द रिएजंट रिॲक्ट. ठीक आहे. ज्या सबस्टन्सवर रिॲक्ट होतात रिएजंट त्याला आपण सबस्ट्रेट असं म्हणतो. आता हे जे मेकॅनिझम आहे एन्झाईम कॅटॅलिसिसचं ते या पद्धतीने असतं. सो दिस इज द एन्झाईम. एन्झाईमचं स्ट्रक्चर या पद्धतीने असेल, तर जो सबस्ट्रेट आहे त्याचं स्ट्रक्चर या पद्धतीने राहील. ठीक आहे. म्हणजे हा जो भाग आहे हा बरोबर इथे फिट झाला पाहिजे, त्याच सबस्ट्रेट सोबत हा एन्झाईम रिॲक्ट होईल. म्हणून आपण असं म्हणतो की एन्झाईमची जे आहे दे आर व्हेरी व्हेरी स्पेसिफिक. प्रत्येकच रिॲक्शनसाठी एखादा एन्झाईम काम करू शकत नाही. पर्टिक्युलर रिॲक्शनसाठी पर्टिक्युलर एन्झाईमच काम करू शकतो. देअरफॉर दिस इज सपोज दिस इज द स्ट्रक्चर ऑफ एन्झाईम, देन दिस टाईप ऑफ सबस्ट्रेट, या पद्धतीचा सबस्ट्रेट जर असेल तरच तो यामध्ये फिट होतो. ठीक आहे. कारण हे बघा, हा भाग जो आहे इथे फिट झाला पाहिजे, हा भाग जो आहे इथे फिट झाला पाहिजे. त्यामुळे एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स तयार होईल पहिले. सेकंड स्टेप मध्ये हा याच्यामध्ये फिट झाल्यावर एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स तयार होईल, आणि नंतर थर्ड स्टेप मध्ये काय होऊन जाईल, सबस्ट्रेट जो आहे तो ब्रेक होईल, सबस्ट्रेट गेट्स ब्रेक्ड अँड इट विल सेपरेट फ्रॉम द एन्झाईम. एन्झाईम आपल्याला, एन्झाईम कॅटॅलिस्ट आहे ना, तो जशानी तसा मिळेल आपल्याला शेवटी प्रोडक्ट मध्ये. तर ह्या प्रोडक्ट मध्ये एन्झाईम आपल्याला जशानी तसा मिळाला आणि सबस्ट्रेट जे आहे तो सबस्ट्रेट बेक झाला. सो दिस इज द सिम्पल मेकॅनिझम. इट इज कॉल्ड ॲज लॉक अँड की मॉडेल. जसं प्रत्येकच लॉकला प्रत्येकच की लागत नाही है ना, त्या लॉकला लावायसाठी, एखाद्या लॉकला उघडायसाठी आपल्याला स्पेसिफिक कीच यूज करावं लागते.
त्याच पद्धतीने एखाद्या रिॲक्शनसाठी किंवा एखाद्या सबस्ट्रेटसाठी तो पर्टिक्युलर एन्झाईमच पाहिजे आहे किंवा त्या एन्झाईमसाठी तो पर्टिक्युलर सबस्ट्रेटच पाहिजे, तेव्हाच त्यांची रिॲक्शन होईल आणि वी गेट अ प्रोडक्ट. ठीक आहे. सो ऍक्टिव्ह साइट्स याचे हे आहे आणि सबस्ट्रेट जो आहे या ऍक्टिव्ह साइट मध्ये तो फिट झाला पाहिजे. ठीक आहे, तेव्हाच ती रिॲक्शन होईल, नाही तर होणार नाही. सो दिस इज द सिम्पल लॉक अँड की मॉडेल बाय विच द रिॲक्शन ऑफ एन्झाईम टेक्स प्लेस. आता आहे कायनेटिक्स ऑफ एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन. इट इज वन ऑफ द इम्पॉर्टंट टॉपिक, that is kinetics of enzyme catalyzed reaction. हॅलो हॅलो आहे ना? हॅलो. Yes, sir. हा. Yes, sir. कायनेटिक्स ऑफ एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन. आता यामध्ये दिस इज ऑल्सो इम्पॉर्टंट ॲज फार ॲज एक्झामिनेशन पॉइंट ऑफ व्ह्यू. एक्झामिनेशन मध्ये याचं मेकॅनिझम विचारते. आता पहा, याच जे कायनेटिक्स आहे एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शनचं जे कायनेटिक्स आहे, कायनेटिक्स म्हणजे काय? कायनेटिक्स जेव्हा जेव्हा शब्द वापरतो आपण तेव्हा त्याचा रिॲक्शनच्या रेटशी संबंध असतो. ठीक आहे, रिॲक्शनच्या रेटशी संबंध असतो. तुम्ही 12th मध्ये केमिकल कायनेटिक्स वगैरे तुम्हाला माहित असेलच. ठीक आहे, कारण 12th मध्ये झालेलं असेल. तर हे मायकेल मेंटेन्स इक्वेशन, this equation, it gives the kinetics of enzyme catalyzed reaction. Now according to this model or according to this mechanism, it involves these steps. Step number 1, formation of enzyme substrate complex. This is a reversible process and its equilibrium is established very rapidly. आता पहा, आपण जे आता मेकॅनिझम म्हणजे हे पाहिलं होतं लॉक अँड की मॉडेल, तर काय होतं, हा एस म्हणजे सबस्ट्रेट, दिस इज द सबस्ट्रेट, ई मीन्स एन्झाईम. ओके, पहिले काय होईल, सबस्ट्रेट अँड एन्झाईम्स दे विल रिॲक्ट. पहिले सबस्ट्रेट आणि एन्झाईमची रिॲक्शन होईल. ठीक आहे, सबस्ट्रेट आणि एन्झाईमची रिॲक्शन होऊन हा आपल्याला कॉम्प्लेक्स मिळाला, एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स मिळाला. ठीक आहे, एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स आपल्याला मिळवला. नाउ द फॉर्मेशन ऑफ दिस इयस, म्हणजे हा जो कॉम्प्लेक्स तयार झालेला आहे, हा कॉम्प्लेक्स एन्झाईम आणि सबस्ट्रेट कंबाईन होऊन हा कॉम्प्लेक्स तयार झालेला आहे. दिस कॉम्प्लेक्स मे अगेन गेट कन्वर्टेड इनटू एन्झाईम अँड सबस्ट्रेट. मग कारण काय, ही रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे. फॉर्मेशन ऑफ एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स इज अ रिव्हर्सिबल रिॲक्शन. रिव्हर्सिबल रिॲक्शन म्हणजे काय, ही या डायरेक्शननी जाऊ शकते, फॉरवर्ड डायरेक्शननी जाऊ शकते आणि बॅकवर्ड डायरेक्शननी सुद्धा जाऊ शकते. समजा फॉरवर्ड डायरेक्शननी जेव्हा ही रिॲक्शन जाते तेव्हा त्याचा रेट आहे, रेट कॉन्स्टंट, दॅट इज K1. आणि रिव्हर्स डायरेक्शननी जेव्हा ही जे रिॲक्शन जाते तेव्हा त्याचा रेट कॉन्स्टंट आहे K1 डॅश. ठीक आहे, K1 इट इज द रेट कॉन्स्टंट फॉर द फॉरवर्ड रिॲक्शन अँड K1 डॅश इट इज द रेट कॉन्स्टंट फॉर द बॅकवर्ड रिॲक्शन. ठीक आहे, पहिल्या स्टेपमध्ये काय झालं, एन्झाईम जो आहे तो सबस्ट्रेट सोबत कंबाईन झाला आणि एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स मिळाला. आता हा जो एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स आहे याला दोन पर्याय आहे. एक पर्याय असा आहे, हा इथे तयार झाल्यानंतर एक पर्याय असा आहे की तो पुन्हा एन्झाईम आणि सबस्ट्रेट मध्ये कन्वर्ट होईल, किंवा दुसरा पर्याय असा आहे की धिस एन्झाईम सबस्ट्रेट इट अंडरगो डिकम्पोजिशन टू फॉर्म एन्झाईम अँड प्रोडक्ट. ठीक आहे, ही दुसरी पॉसिबिलिटी आहे की हा जो आहे एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स, दिस कॉम्प्लेक्स either may get again converted into enzyme and substrate, or it may get decomposed, याचं डिकम्पोजिशन होईल टू प्रोड्यूस अ प्रोडक्ट अँड एन्झाईम. एन्झाईम शेवटी मिळतोच आपल्याला, कारण आपली हे एन्झाईम कॅटलिस्ट म्हणून यूज करतो आणि आपल्याला माहित आहे की कॅटलिस्ट जशानी तसा प्रोडक्ट मध्ये आपल्याला मिळत असतो. तर पहा, याला हा एक तर हा या इकडे हे होऊ शकते, किंवा एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स जो आहे हा डिकम्पोज होऊ शकते. कशामध्ये, एन्झाईम आणि प्रोडक्ट मध्ये. ठीक आहे, तर ही झाली डिकम्पोजिशनची रिॲक्शन. म्हणजे एन्झाईम सबस्ट्रेटचं डिकम्पोजिशन रिॲक्शन. आणि ही फॉरवर्ड रिॲक्शन जी आहे K1, हे झाली फॉर्मेशनची रिॲक्शन. ही K1 ची जी आहे, K1 कशाचा रेट आहे, फॉर्मेशन ऑफ EH चा रेट आहे.
आणि K2 कशाचा रेट आहे, डिसोसिएशन किंवा डिकम्पोजिशन ऑफ ईएचचा ची रेट आहे. ठीक आहे. आता या ईएच साठी ह्या दोन पॉसिबिलिटी झाल्या. नाव जनरली द कॉन्सन्ट्रेशन ऑफ एन्झाईम इज मच लेस ॲज कम्पेअर टू सबस्ट्रेट. आपण आधीच पाहिलं की एन्झाईम जे लागतो आपल्याला त्या रिॲक्शन साठी, तर त्याची क्वांटिटी किती पाहिजे, खूप कमी पाहिजे. मायन्यूट क्वांटिटी ऑफ एन्झाईम इज रिक्वायर्ड टू स्पीड अप द रिॲक्शन. Hence, the concentration of ES is much smaller. So we can apply the steady state approximation to the formation and consumption of EH. आता ES जो तयार होईल, आता आपण जो घेतला आहे हे जे तयार झाला आहे ES, हा किती प्रमाणात तयार होईल, हा आता पहा ई जितका राहील त्याच तेवढाच ES तयार होईल ना, बरोबर आहे. कारण सबस्ट्रेट तुम्ही कितीही घ्या, त्याच्यासाठी एन्झाईम कसा लागतो, खूप कमी लागतो. कोणत्याही रिॲक्शन साठी आपण पाहिलं की एन्झाईमची क्वांटिटी 0.0001 ग्रॅम इतकी लागते आपल्याला. त्यामुळे जेवढा एन्झाईम राहील तेवढ्याच प्रमाणात ES हा कॉम्प्लेक्स तयार होईल, बरोबर आहे ना. ES कॉम्प्लेक्स तेवढ्याच प्रमाणात तयार राहील, जास्त तर राहणार नाहीच, बरोबर आहे. ES तेवढाच तयार होईल जेवढा एन्झाईम आहे. सबस्ट्रेट आहे आपल्याकडे, पण एन्झाईमची क्वांटिटी खूप कमी आहे. याचा अर्थ काय, ES हा जो कॉम्प्लेक्स आहे हा खूप कमी प्रमाणात तयार होतो, बरोबर आहे. कारण काय, एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते कॉन्सन्ट्रेशन कमी असल्यामुळे, एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन कमी असल्यामुळे EHचं जे फॉर्मेशन आहे ते फॉर्मेशन खूप कमी प्रमाणात होतं. नाव वी नो दॅट, आपल्याला माहिती आहे की जेव्हा कॉम्प्लेक्स किंवा इंटरमिजिएट जेव्हा कमी प्रमाणात तयार होतो तेव्हा वी कॅन अप्लाय अ स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन. आता हा जो कॉन्सेप्ट आहे हा थोडा तुमच्यासाठी नवीन असेल, स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशनचा. मी समजावून सांगतो. ऍक्च्युली हा कॉम्प्लेक्स हायर याचा आहे पण सोपा आहे. स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन आपण लावू शकतो. आता स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन म्हणजे काय, स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन म्हणजे काय, याचा अर्थ असा की व्हेनेवर देर इज अ फॉर्मेशन ऑफ स्मॉल or very small amount of very small amount of intermediate किंवा कॉम्प्लेक्स. ठीक आहे, कॉम्प्लेक्स किंवा इंटरमिजिएट जेव्हा आहे जो आहे तो जेव्हा खूप स्मॉल क्वांटिटी मध्ये तयार होतो तेव्हा वी कॅन कन्सिडर दॅट और वी कॅन अज्युम दॅट द कॉन्सन्ट्रेशन ऑफ इंटरमिजिएट, द कॉन्सन्ट्रेशन ऑफ इंटरमिजिएट म्हणजे काय, द अमाउंट ऑफ इंटरमिजिएट changes with time is approximately equal to 0. The change in concentration of complex, the change in concentration of this intermediate with respect to time is approximately 0. This is called as steady state approximation. याला आपण स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन म्हणतो. का बरं, कारण आपल्याला माहिती आहे की कॉन्सन्ट्रेशन ऑफ कॉम्प्लेक्स आहे जे इंटरमिजिएट आहे ते खूप कमी प्रमाणात कॉन्सन्ट्रेशन आहे. ठीक आहे, अमाऊंट म्हणजेच काय, कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते कमी प्रमाणात आहे आणि विथ टाइम, म्हणजे टाइम जर म्हणजे वेळ जर आपण कमी जास्त जरी केला, वेळ कमी जास्त केला म्हणजे किती वेळ झाला तरी त्याचं कॉन्सन्ट्रेशन काही खूप यानी चेंज होणार नाही. ठीक आहे, कारण फार कमी प्रमाणात असल्यामुळे त्याचं कॉन्सन्ट्रेशन इट रिमेन्स कॉन्स्टंट with temperature, with time. So by applying the steady state approximation, the rate of formation of such species, म्हणजे such species म्हणजे कोणता, ES complex. The rate of formation of such species it can be considered to be equal to rate of decomposition. आता यामध्ये हा जो ES तयार झाला आहे, हा ES जो तयार झाला आहे हा याला फॉर्म कोणत्या याने होत आहे, K1 या रेटनी फॉर्म होऊन राहिला आणि डिकम्पोज कोणत्या रेटनी होऊन राहिला आहे, K2 या रेटनी डिकम्पोज होऊन राहिला. ठीक आहे, K1 कॉन्स्टंट इट इज द रेट फॉर द फॉर्मेशन ऑफ ES अँड K2 इट इज द रेट कॉन्स्टंट फॉर द डिसोसिएशन ऑर डिकम्पोजिशन ऑफ ES. आता याची क्वांटिटी कमी असल्यामुळे द फॉर्मेशन ऑफ ES or the amount of ES or the concentration of ES is very small. Therefore, we can apply a steady state approximation. And since we can apply the steady state approximation, the rate of formation of this ES formation चा जो rate आहे तो is equal to the rate of decomposition of ES. ES च्या formation चा जो rate आहे that will be equal to the rate of decomposition of ES. So
द रेट ऑफ रिएक्शन और द वेलॉसिटी ऑफ रिएक्शन इज गिवन बाय. आता आपल्याला माहिती आहे की रेट ऑफ रिएक्शन म्हणजे ES साठी जर आपण लिहितो म्हटलं तर हा फॉर्म कसा होतो आणि डिकम्पोज कसा होतो त्या पद्धतीवर आपल्याला ES चा रेट लिहिता येतो. आता रेट ऑफ रिएक्शन और द वेलॉसिटी ऑफ रिएक्शन दॅट इज V, इट इज इक्वल टू, पहा, ES फॉर्म होताना काय डिकम्पोज होऊन राहिला आहे, एस डिकम्पोज होऊन राहिला. एस डिकम्पोज होऊन राहिला म्हणजे एसचं कॉन्सन्ट्रेशन जसं जसं कमी होईल, म्हणजे ES जसा जसा फॉर्म होईल तसं एसचं कॉन्सन्ट्रेशन काय होऊन जाईल, कमी होऊन जाईल. बरोबर आहे. ES जसा जसा फॉर्म होईल, इन द फॉर्मेशन ऑफ ES देअर इज अ डिक्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ CS. यसचं कॉन्सन्ट्रेशन तसं कमी होत जाईल. देअरफॉर पहा, त्यामुळे काय लिहिलं आपण इथे मायनस साईन लिहिली आहे. ठीक आहे, मायनस साईन लिहिली आहे. ओके. देअरफॉर D of concentration, change in the concentration of S substrate with respect to time, it is a minus sign. इथे मायनस आलाय. बरोबर, ह्याचा रेट, इक्वेशनचा रेट याच पद्धतीने लिहित असतो. तर चेंज इन कॉन्सन्ट्रेशन किंवा डिक्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस, इट इज नथिंग बट द फॉर्मेशन ऑफ ES. म्हणून इथे मायनस साईन लिहिली आपण आणि d/dt ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस लिहिले इथे इज इक्वल टू. आता दुसरी गोष्ट, ES जे आहे कॉन्सन्ट्रेशन, इट डिपेंड्स अपॉन द, आता प्रोडक्ट तयार करण्यासाठी या रिएक्शनचा रेट लिहायचा आहे. रिएक्शन पूर्ण कोणती आहे, ES इट गिव्स EP. ऍक्च्युअली ही रिएक्शन आहे आणि हा जो ES आहे हा इंटरमिजिएट आहे. बरोबर आहे. म्हणजे हे रिएक्टंट झाले, रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होते जशी ऍज द टाइम पास, जसा जसा टाइम पास होतो तसं तसं रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन कमी होतं आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. ठीक आहे. आता रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन, रिएक्टंट हा एस आहे त्यामुळे आपण इथे मायनस साईन लिहिला आहे आणि प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ पी हे वाढत आहे, इन्क्रीज होत आहे विथ रिस्पेक्ट टू टाइम, म्हणून इथे आपण प्लस साईन लिहिला आहे. ठीक आहे. इथे मायनस साईन का बरं लिहिला आहे, ड्यू टू द डिक्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दिस रिएक्टंट, आणि इथे प्लस साईन येईल बिकॉज ऑफ द इन्क्रीज इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. सो this rate it will be equal to K2 into concentration of ES. ठीक आहे. दिस रेट इज इक्वल टू K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES. K2 म्हणजे कशाचा रेट आहे, याचा. ठीक आहे. K2 या रिएक्शनचा जो रेट आहे, रेट कॉन्स्टंट आहे, तो आहे K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S. ठीक आहे. प्रोडक्ट तयार व्हायसाठी जो रेट आहे ES पासून जो प्रोडक्ट तयार होत आहे त्याचा जो रेट कॉन्स्टंट किंवा वेलॉसिटी कॉन्स्टंट आहे दॅट इज K2. देअरफॉर वी कॅन राईट इट ॲज K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES. Therefore, using steady state approximation for ES साठी जर आपण स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन लावलं तर काय होऊन जाईल, K1 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S इज इक्वल टू, K1 ES फॉर्म कशापासून होत आहे, ES फॉर्म कशापासून होत आहे, रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ ES कशापासून होत आहे, याच्यापासून E आणि S पासून. ठीक आहे. E आणि म्हणजे फॉर्मेशन ऑफ ES इट डिपेंड्स अपॉन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ दिस टू, दॅट इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ E अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ S, ज्याचा रेट कॉन्स्टंट आहे K1. म्हणून आपण काय लिहू शकतो, रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ ES ला काय लिहू शकतो, K1 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E. कॉन्सन्ट्रेशन ऑफ K1 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S इज इक्वल टू. आता सोबतच रेट ऑफ डिकम्पोजिशन, मी स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन म्हणजे काय, रेट ऑफ फॉर्मेशन इज इक्वल टू रेट ऑफ डिकम्पोजिशन. आता ES जो आहे हा फॉर्म फक्त याच रिएक्शन मधून होत आहे. E प्लस S K1 रेट आहे आणि ES, तर ESचं जे फॉर्मेशन आहे ते फक्त या रिएक्शन मधून होत आहे. ठीक आहे. म्हणून आपण लिहिलं फॉर्मेशन ऑफ ES इज इक्वल टू K1 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E. पण ESचं जे डिकम्पोजिशन आहे ते दोन रिएक्शन होत आहे. एक रिएक्शन कोणती, ही उलटी याची, म्हणजे K1 डॅश कॉन्स्टंट, रेट कॉन्स्टंट असताना ही एक रिएक्शन आहे ज्याच्यामुळे ESचं डिकम्पोजिशन होतं, आणि दुसरी K2 रेट कॉन्स्टंट असताना ही एक रिएक्शन आहे ज्यामध्ये ESचं डिकम्पोजिशन होतं. ठीक आहे. या दोन रिएक्शननी ESचं डिकम्पोजिशन होऊन राहिलं. म्हणून आपण काय लिहू शकतो, K डॅश इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES, बरोबर आहे,
K dash into concentration of AS, that is the rate of decomposition. Decomposition यानी होता है प्लस कशाने होता है डिकम्पोजिशन, K2 into concentration of ES. ठीक है, K1 डिकम्पोजिशनची रिएक्शन K1 into concentration of ES आणि K2 into concentration of ES. So according to steady state approximation we get this equation. ठीक आहे, हे इक्वेशन मिळालं आपल्याला स्टेडी स्टेट अप्रॉक्सिमेशन मिळालं लावल्यानंतर. दिस इज अ रेट ऑफ इक्वेशन, सॉरी रेट ऑफ फॉर्मेशन. रेट ऑफ फॉर्मेशनसाठी हे एक्सप्रेशन मिळालं आपल्याला आणि रेट ऑफ डिकम्पोजिशनसाठी हे एक्सप्रेशन मिळालं आपल्याला. ठीक आहे, देअरफॉर ES इज इक्वल टू, आता इथून काय करायचं, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES कॉमन काढला आपण. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES कॉमन काढला, त्याच्यामुळे हा K1 आणि ब्रॅकेटमध्ये काय राहिलं, K डॅश प्लस K2 राहिला. ठीक आहे, याला इकडे नेलं, इकडे नेल्यानंतर काय मिळालं आपल्याला, कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES इज इक्वल टू K1 concentration of E into concentration of S divided by K dash plus K2. Now we know that K1 is a constant, K dash it is also a velocity constant, K2 is also a velocity constant. Therefore its ratio, this is also a constant and it is denoted by Km. Now K1 dash plus K2, K1 dash plus K2 upon K1, K1 dash plus K2 upon K1, हा जो रेशो आहे it is also it is a constant and it is denoted by Km. K1 dash plus K2 upon K1, it is equal to Km. This Km is a constant, where this Km is called as Michaelis constant. Michaelis constant या Km ला म्हणतो आपण Michaelis constant. हा जो रेशो आहे K1 K dash plus K2 upon K1, या रेशोला आपण Km ने डिनोट केलाय and this Km is called as Michaelis constant. आता पहा, इथे जो आहे तो आपल्याला K1 अपॉन हा रेशो आहे आणि आपण इथे जो आहे तो त्याच्या अपोजिट किंवा उलटा घेतलेला आहे, म्हणून Km कुठे येईल, इथे डिनॉमिनेटर मध्ये येईल. बरोबर आहे. देअरफॉर कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S अपॉन Km. ठीक आहे, हे इक्वेशन मिळालं आपल्याला. हेन्स इक्वेशन 1 बिकम्स, आता इक्वेशन 1 म्हणजे हे, याच्यामध्ये आपण ES ची व्हॅल्यू ठेवून देऊ, ES ची व्हॅल्यू याच्यात ठेवून दिली, काय झालं, देअरफॉर V इज इक्वल टू K2 इंटू ES ची व्हॅल्यू ठेवून द्या इथे. ES ची व्हॅल्यू कोणती, ही इथे ठेवली. इक्वेशन नंबर 4 मिळाला आपल्याला. ठीक आहे, नंतर नाउ इन दिस इक्वेशन कॉन्सन्ट्रेशन ऑफ E इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ फ्री एन्झाईम. कॉन्सन्ट्रेशन ऑफ E म्हणजे काय आहे, फ्री एन्झाईम. एन्झाईम फ्री झाल्यानंतरचं म्हणजे प्रोडक्ट नंतर जो एन्झाईम आहे, प्रोडक्ट सोबत जो एन्झाईम मिळाला आपल्याला, त्या एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन झालं E. ठीक आहे, इट इज न्यूमरिकली इक्वल टू the difference between total enzyme concentration, that is E0, and combined enzyme concentration. ठीक आहे, कंबाईन कोणता झाला, ES कंबाईन झाला आहे. ठीक आहे, ES जे कॉम्प्लेक्स आहे त्याच्यामध्ये हा एन्झाईम कंबाईन झालेला आहे. E0 काय आहे, जेवढं अमाऊंट आपण एन्झाईम घेतलं होतं ते झालं E0. ठीक आहे, आणि जे फ्री एन्झाईम आहे, फ्री सगळाच नाही झाला, काही याच्यासोबत कंबाईन झालाय, ES सोबत कंबाईन झाला आणि ES तयार झालेला आहे. E0 जो टोटल अमाऊंट ऑफ एन्झाईम आहे याच्यामधला अमाऊंट जो आहे तो फ्री आहे आणि हा ES जो अमाऊंट आहे एन्झाईमचा तो कंबाईन झालेला आहे. म्हणून कॉन्सन्ट्रेशन ऑफ E0 इज इक्वल टू concentration of E, that is concentration of free enzyme, plus concentration of combined enzyme. E0 it is the original concentration of enzyme. E0 जे आहे ते ओरिजिनल कॉन्सन्ट्रेशन, जेवढा आपण कॉन्सन्ट्रेशन घेतलं होतं एन्झाईमचं ते, त्याच्यापैकी एवढा अमाऊंट सबस्ट्रेट सोबत कंबाईन झाला आणि एवढा फ्री आहे. देअरफॉर वी कॅन राईट concentration of E0 is equal to concentration of E plus concentration of ES. That is, आता याच्यावरून आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ फ्री एन्झाईम काढू शकतो. कॉन्सन्ट्रेशन ऑफ फ्री एन्झाईम इट इज E0 मायनस ES. ठीक आहे, नाउ वी कॅन सबस्टिट्यूट दिस इन इक्वेशन 3. हे जे इक्वेशन 3 आहे याच्यामध्ये आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ E सबस्टिट्यूट करू शकतो. सो वी गेट concentration of ES is equal to
याच्यामध्ये व्हॅल्यू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ई होतं, तर त्याच्या ठिकाणी आपण E0 मायनस ES ठेवलं इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस अपॉन KM. ठीक आहे. KM ला इकडे नेलं, वी गेट KM इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E0 इंटू यांनी याला मल्टिप्लाय केलं आपण, कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस होती यांनी याला मल्टिप्लाय केलं, यांनी याला आपण मल्टिप्लाय केलं. सो वी गेट concentration of E0 into concentration of S minus concentration of ES into concentration of S. Therefore, from this we can get a concentration of ES. याच्यावरून आपल्याला concentration of ES काढता येतं. ES is equal to काय झालं मग concentration of E0 into concentration of इथून concentration of ES कॉमन काढा. Concentration of E0 into concentration of therefore concentration of ES is equal to, आता हे बघा concentration of ES is equal to काय आलं concentration of ES is equal to E0 into concentration of S divided by Km plus S. हे जेव्हा आपण इकडे नेलं, ही जी क्वांटिटी आहे ES इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस आहे, याला लेफ्ट साईडकडे नेल्यानंतर प्लस होऊन जाईल. त्याच्यामधून आपण ES कॉमन काढला, मग ब्रॅकेटमध्ये काय राहिलं Km प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस राहिलं. सो मग Km प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस राहिलं ES कॉमन काढल्यानंतर. देअरफॉर EM गिव्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ E0 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस डिवायडेड बाय इकडला Km प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस इकडे आणला, देअरफॉर Km प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस. आता हे जे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES आहे, इट कॅन बी सबस्टिट्यूटेड इन इक्वेशन 1 टू गेट V इज इक्वल टू K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ES च्या ठिकाणी ती व्हॅल्यू ठेवली आपण, तर आपल्याला मिळते K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E0 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S divided by Km into concentration of S. So this equation is called as Michaelis-Menten equation. या इक्वेशनला म्हणतो आपण Michaelis-Menten equation. This equation becomes useful when concentration of S becomes much higher than Km. आता कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस जे आहे, जर Km पेक्षा जास्त असेल याची व्हॅल्यू, तर काय होईल, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस आपण खूप सारं घेतलं, म्हणजे सबस्ट्रेट जो आहे जेव्हा खूप साऱ्या प्रमाणात असेल, सबस्ट्रेट आपण लार्ज अमाऊंटमध्ये जेव्हा घेऊ, तेव्हा त्या सबस्ट्रेटच्या कॉन्सन्ट्रेशनच्या पुढे Km ची व्हॅल्यू जी आहे ती कमी राहील. कमी राहील म्हणजे इतकी कमी राहील की वी कॅन निग्लेक्ट इट, आपण त्याला सोडून देऊ शकतो. ठीक आहे. आता त्या केसमध्ये काय होऊन जाईल, त्या केसमध्ये जेव्हा वेन एव्हर द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट इज टू हाय, जेव्हा सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन जास्त राहील, तेव्हा आपण Km जो आहे तो निग्लेक्ट करू शकतो, म्हणजे काढू शकतो. तेव्हा रेट काय राहील, Vm इज इक्वल टू, किंवा इन दिस केस द रेट ऑफ रिएक्शन और वेलॉसिटी ऑफ रिएक्शन इज मॅक्सिमम. का बरं मॅक्सिमम राहील वेलॉसिटी किंवा रेट? का बरं मॅक्सिमम राहील? कारण सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन खूप जास्त आहे. आपल्याला माहिती आहे की सबस्ट्रेट किंवा रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन जर वाढवलं तर रिॲक्शनचा रेट सुद्धा वाढतो. बिकॉज का बरं? कारण द रेट ऑफ दिस रिॲक्शन, इन दॅट केस द रेट ऑफ दिस रिॲक्शन, आता इथे समजा आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस जेव्हा जास्त घेऊ तेव्हा Km निग्लेक्ट केला, Km निग्लेक्ट केला म्हणजे हे टर्म काढून घेतली, तर काय होईल, कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस कॅन्सल होऊन जाईल, अँड वी गेट V इज इक्वल टू K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E0. ठीक आहे. Vm इज इक्वल टू K2 इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ E0. ठीक आहे. सो दिस इज द इक्वेशन नंबर 6. टेकिंग रेशो ऑफ 5 अँड 6, याचा आणि याचा जर रेशो घेतला तर वी गेट V अपॉन Vm इज इक्वल टू, याला डिवायडेड बाय हे केलं आपण तर हे K2 कॅन्सल होऊन जाईल आणि E0 सुद्धा कॅन्सल होऊन जाईल याच्यासोबत, आणि आपल्याला मिळेल V अपॉन Vm इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ S अपॉन Km प्लस कॉन्सन्ट्रेशन ऑफ S. नाउ व्हेन, आता ह्या दोघं जेव्हा सारखे राहिले समजा, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस आणि Km ची जर व्हॅल्यू सारखी राहिली तर काय होऊन जाईल, कॉन्सन्ट्रेशन ऑफ एस आणि Km जर सारखं असेल तर V अपॉन Vm जे आहे हे काय होऊन जाईल, हाफ होऊन जाईल, और V इज इक्वल टू 1 अपॉन हाफ इंटू Vm. ठीक आहे. V इज इक्वल टू 1 अपॉन 2 इंटू Vm. बरोबर आहे. बिकॉज कसं का बरं, कारण या Vm इकडे नेलं आपण, Vm ला इकडे नेलं काय झालं, V इज इक्वल टू हाफ इंटू Vm. Thus Michaelis constant, that is Km,
is defined as the concentration of substrate at which the rate of enzyme catalyzed reaction becomes half of its value. ठीक आहे. म्हणजे याला काय म्हणू शकतो आपण, केएम ला डिफाईन कसं करू शकतो आपण, केएम ला डिफाईन केव्हा करू शकतो, कसं करू शकतो की कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट केएम इट इज नथिंग बट अ कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट at which the rate of enzyme catalyzed reaction becomes half, at which concentration of सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन केव्हा, जेव्हा रिॲक्शनचा जो रेट आहे तो हाफ असेल कशाशी, मॅक्सिमम व्हॅल्यूशी. त्याच्या मॅक्सिमम व्हीएम म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू झाली रेटची, इट इज द मॅक्सिमम रेट, व्हीएम म्हणजे मॅक्सिमम रेट. हे जेव्हा असेल ही कंडिशन, तेव्हा जे काही कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट राहील that is nothing but a Michaelis constant. So Michaelis constant, it is defined as the concentration of substrate at which the rate of enzyme catalyzed reaction becomes half of its maximum value. So this was all about catalysis. हे जे आतापर्यंत आपण पाहिलं हे सगळं कॅटॅलिसिस विषयी होतं. Now in the next lecture we will see the remaining part of this unit, that is colloids. हा कोलाइड जो पार्ट आहे हा आतापर्यंत नव्हता, हा म्हणजे आता ऍड केलाय नवीन याच्यामध्ये. ठीक आहे, आतापर्यंत हा कोलाइड्स हा पार्ट नव्हता. तसा तुमचा 12th मध्ये कोलाइड्स झालेला आहे, ऍडसॉर्प्शन अँड कोलाइड्स मला वाटते झालेला आहे पूर्ण. जे 12th मध्ये आहे तेच आता तुम्हाला आहे, तर आपण हे लवकर लवकर फिनिश करून टाकू. ठीक आहे. नाऊ यू कॅन लिव्ह द मीटिंग तुम्ही लिव्ह करू शकता. We will see in the next period colloids.